या नदीवर पाखरा उडायचा का? प्रीतीचं हळूहळू पाणी कर्माची फळाचा. वैभव राणे प्रीतीचं झुळझुळ पाणी. या भाऊजीने 50 रुपये दिले. देव त्यांच्या घराकडे राहते मला. हो नयवर काय करता? नेमकं उतला सूर्यात खडे उगावलो तो बघू केलं. हो सूर्य आपल्या जाग्यावरच आहे. सूर्य जाग्यावर आपण त्या उतल्या जाग्यावर नाही कसा. तिथं काय झाला? तेव्हा लागत तुका कशी बुद्धी दिल्या. काय झाला? कपडे घेतलंच आणि नयवर इलं. बरं इतकं विचार केलंच नाही. घो खैस नाही बाहेर उतरसून थकान भागान घराकडे गेलो. जेवण नाही त्यांना पण निदान पेट तरी करून ठेव गई होती. आधी सोरे करा पेट चालणार नाही उलटे उलटे पण लोकांना सांगा बायलेन काय केल्या पेच केल्या का काय पेच कातले कुठे पडायला पेच. जेव्हा शपथ कंटाळलंय तुमच्या घरात नको असं जीव झालो असं म्हणा नाही वर इलय. आज 8 दिवसाचे कपडे धुवून तुमच्या घरातला काम करू काय आणि बाहेर करू काय? पण म्हणा घरात दिवस काढी येतो इच्छा लगीन करताना करू भय होतो. काय माझ्या उपकार केलं आणि माझ्या घरात लाव जमना ना भाई लाव जमना ना वचक्या द्या चल मायरा. हो तसं जाणार ना हात धरून येऊ नाही. मग ह्या पहिला कळा भाया लगीन करून इलय घरात. तसाच आता लगीन करून इलं म्हणजे सगळंच करू भाया. मुळीच नाही तेव्हा मोठा सांगला. हो बरोबर असा कोणा काही माझ्या सगळ्याचा मोठाच सांगतो. सोंग्या मडवळाचा नाव मोठाच असा. होय समजलंय ना मालू तुका अगदी फुलासारखे जपन. आज देवा शपथ घरात कंटाळलाय नको असं जीव झालो असा. फुलासारखे जपन काय कमी केलंय तुका? काय कमी केलंय? प्रत्येक मेल्या आधी तुझं आधी करो घडगडा होतो. मेल्या तुझं आधी लगीन ठरा. कोणा सांगतो मोठेपणा? लग्नाच्या आधी किती मागणी दिली तुमका माहितीये? मी माझ्या हातानेच पडून घातलं. मागणं खोबिलं पण तुझ्या कपाळात देवटा होता. कोणाच्या? स्वर्गात तुका मोडा काय सांगतात माका मोठेपणा सांगत. अगो जेव्हा तर मी या लगीन नाव फोडलं आणि ह्या तुझ्या बापाशी समाजला तेव्हा तर तुझं बापू दिवसात 10 खेपो मारी माझ्या घरात. माझं हुमरो झरायला येऊ काय कर आणि माझी लागलं तेही पदरात घे. हो हुमऱ्याचा मोठेपण माका सांगता नाही तर काय लोकांका सांगते. लगीन करून माझ्या बापाशी तुमचं हुमरो धरायले. हो लगीन करून घरात दिलं तेव्हा बघलं आधी तुमच्या दाराक आधी हुमरो होतो. हुमऱ्याशिवाय दार राहिला काय का? लायलेला पण कचार लायलेला या दादा आकेरकरांनी दिलेला सोकाटान लावलेला आणि सांगतात हुमरो होतो म्हणा. मोठेपणा माका शिकायचं आणि काय गो काय प्रत्येक याला सांगत कसलं ह्याचं संसार काय याच्या संसारात. माझ्या जर संसारात काय ना तर कोंबडी कसा सुटलंच कसा खायचा खाल्लं खावाचं बसलो खाल्लं माझ्यात खाऊन सुटलं. ए देवा तुमका काय वाटला या घरात येऊन तुमच्या घरातलं अन्न खाऊन फुगलं. हो लगीन करून घरात दिलं आणि या तुमच्या पडक्या घरात या वलीत झोपान वातान फुगलं. समजला? वली कान फुगाक नाही. जेवण बरा केल्या तुझं वाट होईसरच थांबवल्या. जास्ती जर झालं तर थेट फुटान पडतलो. नाही बरं किरास करू नको माझ्याबरोबर. काय गो काय झालं? प्रत्येक गेला सांगत कसला ह्याचा घर फुडला बरा असा पाटले नळे घळघळत गुडघ्या एक लक्षात ठेव. काय शेजारी पाजारी पाहुणं सोयलो पण त्यांना फुडल्या दाराकच येतो. माणसाचा फुडलाच बरा पाठून कोण बघतलो फुडला बरा दिसाक व्हाया बरोबर आहे. माणसाचा फुडला दिसाक बराबरच व्हाया पण या घर असा घराची दोनव पाकी धड होई तुमचा पाटला गळगळता. वाऱ्याचा कधी काय सहा घ्यायचा नाही. वारा जर पाटलेकडसून घुसला आणि तुमचा पाटला पाक्या जर उचलल्या तर तुमचा सगळा दिसताना ना सांगतात घराची मोठेपणा माका ती रोज घरात किलेस करतास. कधी माझा विचार केलास? लोक सगळी पुतू करत. मालूच्या लग्न किती वर्ष झाली अजून काय नाही. बाल माणसाक लगीन झाल्यानंतर जर पोर्टर नसा तर शोभा असा म्हणून सांगतोय खैतरी देवा धर्माकडे चौकशी करा. तर नाही तुमका या सोऱ्यापायी काही सुचता आणि आत्मकरणाची पाळी इली.
मेली याला मका सांगत पोरा जाणत नाही देवा धर्माकडे चौकशी करा. देवाकडे जाऊन जर पोरा जात तर लग्न काय मला खाऊ देवाकडे तुम्ही कपाळ किती असायचं असणार. अहो देवा धर्माकडे म्हणजे आपल्या घरची काहीतरी नड असली तर काहीतरी उमागली तर काहीतरी भागवणी नड तुझ्या पूर्वजाची माझ्या पूर्वज तुमच्या घरात असं ठळूक लागलं समजलं. देवाच्या तुका काय वाटतं मी देवाकडे जाऊक नाही देवाकडे जाऊक नाही तो बाळा गावडे माझ्या पाठी लागलो आणि म्हणा लागलो काय करेल देवाकडे जा. काय सांगतास त्यानेच मका देवाकडे आल्या देवाकडे गेलास तुझ्या हौशी शपथ सांगते माझ्या आहे किती आणता तुझ्या हौशी शिवाय कोणा घातलं काय सांगले देवा देवाकडे गेला आता देवा काय पडस्थळ घालतो पोरा जाणत नाही काय घातलास देवा मोगम मध्ये प्रश्न केलाय जेव्हा उठला माका घराकडे बावडी खणाची पाणी लावताना का नाही देवा माका सांगल्या देवा समाज त्याला का देवा जर समाज त्यांना नाही तर भंगलो देव बसलो नुसतो पैसे खाऊ देव. देवा प्रश्न केल्यावर देवा बरोबर काय तर समजला. काय सांगले देवा माका काय सांगल्या लागलो असोच घराकडे जा आणि उगावते वाटते रिकामकी जागा असा विचारून लागलो बावडी खोल पाणी लावताना आता येळ लायचं. देवान सांगल्याबरोबर येताना पिका वाढले हल्ली काढून रातभर भंगलेली बावडी खोल बावडी खोदले भंगल्याला पाणी हो तरी मी म्हणतोय हल्ली 8 दिवस पाटल्याला भांडी घासताना बघतोय पाटल्यावर धुरको कोणी मारले ना तुम्हीच मारला असतो मीच मारलंय जीव माझो खन बावडी खणान कंटाळलो तसंच परत उठले रागा बरोबर देवाकडे गेलो आणि जेव्हा परत देवाकडे गेलं जेव्हा काय सांगले आणि देवाकडे विचारलं होतं सांगलंच तर काय केलंच काय होतला तर देव उन्हाग लागलो तुझ्यासारखं खुळो माणूस जगात कोण देवाच्या नकाचा देवान सांगल्या जेव्हा तुमका खुळो म्हटल्या नका सांगलं तुझ्यासारखं खुळो माणूस कोण नाही देवा उठला कसं मी या खुळो अरे मी या उन्हाग लागलो तुका झरो बरोबर दाखवलं पण गंमत काय झाली झरो रवलो पुढे खतलस त्या पाटकडे देवाकडे गेलास देवा शपथ काय देव आणि तुम्ही देवा शपथ बरं इतक्या करून मी वगी रवलं देवा गुतला निदान पुढे मार्ग तरी काहीतरी सांग मार्ग सांगले हौशी शपथ तुझ्या माझ्या आहे किती आणता तुझ्या हौशी शिवाय कोणा काढू देवान माका मार्ग सांगल्या काय मार्ग सांगल्या अरे सोमग्या हुनाक लागलो पोल्या फणसाच्या मुळात काय झाला उतारता देवान माका काय मार्ग सांगल्या अरे पोल्या फणसाच्या मुळात हुनाक लागलो पाटात जरी पाणी सोडलं त्याका काय हुनाक लागले फण धड लागतले अरे मुळात फणसच पोलय हो कशी तू देवा शपथ तर माका जीव नको असं झालो असं माझ्या संसाराची वाट लागली नव्हता नाही होता जितका इकून इकून खालास नाही आता माका रणाची पाळी इली असं भाऊजीने खोटा नाही सांगणे माझ्या आईन माका रिकामी धाडूक नाही होता माझ्या गळ्यात घातलेल्या कानात घातलेल्या नाकात घातलेल्या नाकाच्या भोकात पण घातलेल्या पण ह्या बाबतीने इकून इकून सगळा खाल्या आणि आज माका रणाची पाळी इली असं देवा तुझ्या बापाशी सोना तुका किती घातलेला दाखव का तुझा लगीन खेळा नाही होणार निदान सोन्या गुलाम कोणतरी लगीन म्हणाल तुम्ही लगीन लगीन केलंय का तुका बघून सोना बघून लगीन तुका काय बघतेलं डोंबा आणि ह्या सांगताचा खोटा नाही महाराजांनी सोना मी ऐकलंय मी या नाकात जीव लावतोय नाही होणारच ना पण सोना केव्हा ऐकलं ह्याचा आणि माझा लगीन झाला आणि 4-5 वर्षा पाठी पडली आणि आमच्या गावात चोराया उठलेला तेव्हाच्या खोटा सांगणार नाही चोर काय करीत ह्याच्या घरावर गुंडे मारीत लोक सगळे तडे पाठून धावले का ह्याच्या घरातला उसपान हर तेव्हा त्या टकली चलैलं चोर वरान खाण्यापेक्षा आपले बायलेच आपण इकून खाल्ला काय वाईट देवा शपथ करायचा इच्छा नाही कंटाळलं देवा शपथ कित्या कंटाळलं तू
तुझा ह्या रोज ऐका नियात तुका आता कंटाळलं. ऐक समजलं, ह्या माझा संसार, ह्या माझा घर सगळा तुका लक्ष लागला. ज्या बाईले घोवाची किंमत नाही, नदीवर माझी अबरी कडून ती इज्जत काढल्याची, त्या बाईलेच आता ह्याच्या पुढे तोंडही बघूच आहे ना. माझं संसार, माझं घर तुका लक्ष लागलं, सगळ्या तुका लक्ष लागलं. अरे कोणाची बाई, कोणाचा संसार, तुझ्या आयुष्यात काढून आहे ना. कोणाचा संसार, कोणाची बाई,